वेलकम टू महाराष्ट्र इंजिनियरिंग अकॅडमी. फर्स्ट इयर इंजिनिअरिंग ॲडमिशन 2021-22 याचं नोटिफिकेशन 1 नोव्हेंबर 2021 आलेलं आहे. बघा, कोविड पॅन्डेमिकमुळे नोटिफिकेशन यावेळेस गव्हर्नमेंटकडून लेट आलं, क्योंकि काहीतरी प्रॉब्लेम असेल, काहीतरी क्रिटिकल सिच्युएशन असेल, त्यामुळे नोटिफिकेशन लेट आलं. आणि विथ इन 1 मंथ अँड 1.5 मंथ म्हणजे तुमची ॲडमिशन प्रोसेस इथे कंप्लीट होणार आहे. तर ते नोटिफिकेशन आपण बघणार आहोत. नोटिफिकेशनमध्ये काय काय दिलं ते आपण सगळं बघू. ॲक्च्युली भरपूर मुलांचे कॉल आणि मेसेज होते का सर ॲडमिशनची डेट कधी येणार आहे, ॲडमिशन प्रोसेस कशी असेल. तर ॲक्च्युली सगळ्याच मुलांना उत्तर देणं पॉसिबल होत नाही, तर याचं एक सोल्युशन म्हणून माझं जे ॲप्लिकेशन आहे महाराष्ट्र ई अकॅडमी, त्याच्यावरती मी कन्सल्टिंग डेस्क बनवलेलं आहे. ते ॲप्लिकेशन तुम्ही जरूर डाउनलोड करा. तिथे फक्त ₹1 पे करून तुम्ही तिथे कन्सल्टिंग डेस्कमध्ये ॲडमिशन तिथे घेऊ शकता. फक्त तुम्हाला ₹1 तिथे पे करायचं आहे आणि तिथे तुम्ही इंटरव्ह्यू व्हायचं आहे. तिथे तुम्ही डायरेक्टली फेस टू फेस माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तिथे पूर्ण तुम्हाला गाईड केलं जाईल कशाप्रकारे ॲडमिशन फॉर्म असेल, कशाप्रकारे ॲडमिशनची प्रोसेस असेल. तिथे काही लाईव्ह सेशनसुद्धा असतील, तुम्हाला गायडन्स करण्यासाठी तिथे घेतले जातील. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते ॲप्लिकेशन तुम्ही जरूर डाउनलोड करा. आता आपण शेड्यूल बघू, आपला शेड्यूल कशाप्रकारे असेल. फर्स्ट इयर इंजिनिअरिंग ॲडमिशन 2021-22 म्हणजे 1 नोव्हेंबर 2021 शेड्यूल आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन, तुम्हाला इथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे तुमचं. त्याची डेट आहे 2/11/2021 ते 18/11/2021, म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी स्पॅन तुम्हाला इथे दिलेलं आहे रजिस्ट्रेशनसाठी. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अँड कन्फर्मेशन, मग सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अँड कन्फर्मेशन. ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन अँड कन्फर्मेशन करायचं आहे 2/11/2021 ते 20/11/2021 असा तो पिरियड आहे. आणि इथे दोन प्रकारे तुम्ही तुमचं कन्फर्मेशन करू शकता, ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी. ई स्क्रुटिनीमध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म फिलअप करायचं आहे, सगळे डॉक्युमेंट तिथे अपलोड करायचे आहेत जे तुमचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत. ते डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ऑनलाईन मोडद्वारे तुमचं जिथे व्हेरिफिकेशन होईल डॉक्युमेंटचं आणि तुम्हाला तिथे इन्फॉर्म केलं जाईल. आणि फिजिकल स्क्रुटिनीमध्ये तुम्हाला तिथे FC सेंटर सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला सगळं तुमचा फॉर्म फिलअप करायचं आहे, सगळे डॉक्युमेंट तिथे अपलोड करायचे. त्यानंतर जे तुम्ही FC सेंटर सिलेक्ट केलेलं आहे तिथे व्हिजिट करायची आहे आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तिथे करून घ्यायचं आहे. आता या कोविड सिच्युएशनमध्ये तुम्हाला मी सजेस्ट करेल का तुम्ही ई स्क्रुटिनी मोड सिलेक्ट करा, कारण बाहेर जाणं थोडंसं रिस्की आहे. आता आपण बघू नेक्स्ट पुढचं, डिस्प्ले प्रोविजनल मेरिट लिस्ट. तुमचं सगळं कन्फर्मेशन झाल्यानंतर, फॉर्मचं कन्फर्मेशन झाल्यानंतर आणि फीज पे केल्यानंतर, मी तुम्हाला इथे ऑनलाईन फीज पे करायची आहे. जर जनरल कॅटेगरीचे स्टुडंट्स असतील तर त्यांना ₹800 तिथे पे करायचे आहेत, आणि अदर कॅटेगरीचे स्टुडंट्स आहेत म्हणजे SC ST OBC NT यांना तिथे ₹600 तिथे पे करायचे आहेत. नंतर डिस्प्ले प्रोविजनल मेरिट लिस्ट, 22/11/2021 तुमची प्रोविजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होईल. आता प्रोविजनल मेरिट लिस्टमध्ये काय असेल, तुमच्या कॅटेगरी वाईज तुमचा जिथे रँक तिथे असेल तो रँक तिथे शो केला जाईल. बरोबर, जनरल तुमचा रँक किती असेल, ऑल महाराष्ट्र तुमचा रँक किती असेल, तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमचा रँक किती असेल तो तिथे शो केला जाईल. डिस्प्ले प्रोविजनल मेरिट लिस्ट 22/11/2021. सबमिशन ऑफ ग्रीव्हन्स, सबमिशन ऑफ ग्रीव्हन्स पिरियड तुमचा आहे 23/11/2021 ते 25/11/2021. आता सबमिशन ऑफ ग्रीव्हन्स म्हणजे काय, इथे तुमचं डॉक्युमेंट काय पेंडिंग असेल अपलोड करायचं. समजा OBCचे कॅन्डिडेट आहेत आणि त्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तिथे अपलोड केलं नसेल तर 23/11/2021 ते 25/11/2021 त्या पिरियडमध्ये ते त्यांना डॉक्युमेंट तिथे अपलोड करून त्यांचा फॉर्म अपडेट करू शकता. किंवा तुमच्या फॉर्ममध्ये काय चुकीची इन्फॉर्मेशन भरली गेली असेल तरी तुम्ही 23/11/2021 ते 25/11/2021 ह्या पिरियडमध्ये तुमचा फॉर्म तिथे अपडेट करू शकता. ग्रीव्हन्स पिरियडनंतर डिस्प्ले फायनल मेरिट लिस्ट, 27/11/2021 तुमची फायनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होईल. ही डेट लक्षात ठेवा, 27/11/2021. आणि मेरिट लिस्टच इम्पॉर्टंट आहे, कारण मेरिट लिस्टवरती तुम्हाला समजेल का कुठल्या कॉलेजचे ऑप्शन ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. देन डिस्प्ले प्रोविजनल कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स, हे सुद्धा एकदम महत्त्वाचं आहे. त्याची डेटसुद्धा 27/11/2021 आहे, म्हणजे कुठल्या कॉलेजमध्ये किती सीट्स वॅकंट आहेत. बरं, कॅटेगरी वाईज किती सीट्स वॅकंट आहेत, जनरल कॅटेगरीसाठी किती आहेत, SC साठी किती आहेत, ST साठी किती आहेत, NT साठी किती आहेत, OBC साठी किती आहेत, बरं, डिफेन्ससाठी किती आहे, हे सगळं तुमचं समजेल डिस्प्ले प्रोविजनल कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक 27/11/2021. त्यानंतर कॅप राऊंड 1 सुरुवात होईल. कॅप राऊंड 1 तुमचा असेल 28/11/2021 ते 30/11/2021 ह्या पिरियडमध्ये तुमचा कॅप राऊंड असेल. नंतर इथे कॅप राऊंडची प्रोसिजर होईल, तर कॅप राऊंडचं शेड्यूल मी सेपरेट तुम्हाला एक्सप्लेन करेल. नंतर कॅप राऊंड 1 संपल्यानंतर तिथे कॅप राऊंड 2 असेल, तर कॅप राऊंड 2 मध्ये
जो स्टार्ट होईल 12/2021 ते 14/12/2021. आता कॅपचे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, कारण तो थोडा इम्पॉर्टंट पार्ट आहे. कशाप्रकारे तुम्हाला ऑप्शन फॉर्म फिलअप करायचं आहे, कशाप्रकारे चॉईसेस कोड द्यायचे आहेत, हे तुम्हाला मी पूर्ण कॅपचे रूल्स अँड रेग्युलेशन इथे एक्सप्लेन करेल. आणि हे सगळं झाल्यानंतर म्हणजे 28/11/2021 ते 30/11/2021 झाल्यानंतर त्यांनी तिथे डेटसुद्धा दिलेली आहे का कॉलेज कधी स्टार्ट होणार आहे ते, तर 6 डिसेंबरला तुमचे जिथे कॉलेज स्टार्ट होणार आहे. बघा म्हणजे कॅप राऊंड 2 होण्याच्या अगोदर जिथे कॉलेज तुमचं स्टार्ट होतं आहे. बघा ही सगळी इन्फॉर्मेशनचं जे ब्राउचर आहे ते महासिटीच्या वेबसाईटवरती डिस्प्ले होईलच. आणि याचं जे नोटिफिकेशन आहे आपला जो टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र इंजिनिअरिंग अकॅडमी तिथं मी पोस्ट करेल, तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, म्हणजे पुढची येणारे इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथे भेटेल. ही दिलेली सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा, साईडला जे बेल आयकॉन बटन ते प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. थँक्यू.